जय सेवालाल। कोई संत खूप सुंदर વાત કીને છે, अगर તમારકન કઈ કોણ मला वाटेन तो तम प्रेम आणि सम्मान दे सको છો, ई सगळेच मोठो धन छ। जय सेवालाल। कोई संत खूप सुंदर વાત કીને છે, अगर તમારकन कई कोण मला वाटेन तो तम प्रेम आणि सम्मान दे सको છો, ई सगळेच मोठो धन छ। जय सेवालाल। कोई संत खूप सुंदर વાત કીને છે, अगर તમારकन कई कोण मला वाटेन तो तम प्रेम आणि सम्मान दे सको છો, ई सगळेच मोठो धन छ। जय सेवालाल। कोई संत खूप सुंदर વાત કીને છે, अगर તમારकन कई कोण मला वाटेन तो तम प्रेम आणि सम्मान दे सको છો, ई सगळेच मोठो धन छ। जय सेवालाल।